रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। ठाकरे गटाची खेडमध्ये रविवारी सभा झाली। यावेळी उद्धव ठाकरेंनी कदम कुटुंबियांवर हल्लाबोल केला। याला रामदास कदम यांनी प्रत्युत्तर दिलंय। उद्धव ठाकरे 100 वेळा आले तरी योगेश कदम पडणार नाहीत असा निशाणा साधलाय। पाहुयात काय म्हणालेत रामदास कदम। खेडमध्ये म्हणजे रामदास कदमांच्या बालेकिल्ल्यात उद्धवजींची सभा अशी ब्रेकिंग न्यूज सगळ्या ठिकाणी चालत होती। मला प्रथमतः एक गोष्ट सांगायला हवी, खेड तालुका हा शिवसेनामय भगवामय रामदास कदम यांनी केलाच, पण त्याही पलीकडे जाऊन माझ्या खेड तालुक्यातल्या प्रत्येक गाव आणि प्रत्येक वाडीमध्ये मग ते वीज असू देत, पाणी असू देत, रस्ता असू देत, शाळा असू देत, साखव असू देत, हा सगळा विकास रामदास कदम यांनी केला आहे। आणि म्हणूनच खेडची ओळख रामदास कदमचा बालेकिल्ला अशी झालेली आहे। हे उद्धवजींना कदाचित माहिती नसेल, शिवसेना प्रमुखांना माहिती होतं। शिवसेना प्रमुख मातोश्री वृद्धाश्रमच्या उद्घाटनाला स्वतः आले होते। छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा मी भंडा नाक्याला उभा केला आहे, त्याचंही उद्घाटन शिवसेना प्रमुखांच्या हस्ते झालं होतं। आणि ज्या वेळेला खेडमधून मी विजयी झालो त्या वेळेला महासाहेबांनी स्वतः आरतीने मला ओवाळलेलं आहे। मातोश्री ही माझ्यासाठी नवीन नाही, पण काल जो इथं राजकीय शिमगा झाला खेडमध्ये, खेडची लोक किती होती त्यामध्ये मुंबई, ठाणं, पुणे, नवी मुंबई, रायगड, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा इथून सगळी लोक आणली गेली आणि आम्ही रामदास कदमच्या बालेकिल्ल्यात सभा घेतली। तर समाधान उद्धवजींना नक्की झाले असेल। आता किती खुर्च्या खाली होत्या, लोक कशी उठून जात होती, याच्यावरती मी येणार नाहीत का, खाली मी येणार नाही। पण एक गोष्ट मला उद्धवजींना सांगायला हवी, उद्धव साहेब तुम्ही एकदा नाही 100 वेळेला खेडमध्ये आलात तर योगेश कदमाला तुम्ही पाडू शकणार नाही। योगेश कदमाला तुम्ही संपवायचा प्रचंड प्रयत्न केला माझ्या मुलाला, म्हणजे मला तर तुम्ही संपवला होता राजकारणातून। मला तुम्ही सांगितलं होतं तुम्ही इलेक्ट्रिक कुठल्याही मीडियासमोर जायचं नाही, मला बंदी केली होती। आज एक महाराष्ट्राला गोष्ट आणखी एक कळू देत, अनेक गोष्टी आहेत, मी पुस्तकच लिहिणार आहे। अयोध्येला ज्या वेळेला उद्धवजी निघाले होते तेव्हा अयोध्यामध्ये सगळी व्यवस्था रामदास कदम यांनी केली होती, सगळ्या लोकांची राहण्याची वगैरे सगळी व्यवस्था। आता सगळी व्यवस्था म्हणजे आपल्या सगळ्यांना कळलं असेल, आणि संजय राऊत याला साक्षीदार आहेत। पण आदल्या दिवशी उद्धवजी तुम्ही मला बोलवून घेतलात आणि सांगितलं तुम्ही अयोध्येला माझ्यासोबत यायचं नाही, मला कळलं नाही का ते। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।